वरेनियम क्लाउड लिमिटेड ऍडमिशन MPSC 2024 क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023 भोसले नॉलेज सिटीची भारताचे थोर शास्त्रज्ञ गोव्याचे सुपुत्र डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनाही भुरळ पडली आहे। BKC आणि भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांचं कौतुक केलं। त्यानंतर अच्युत सावंत भोसले यांनीही पाया पडत त्यांचे आशीर्वाद घेतले। पाहुयात हा भारावून टाकणारा क्षण। आता मला 1 जानेवारीला 82 वर्ष होतील। तर या 82 वर्षांच्या प्रवासातली ही माझ्या आयुष्यातली एक फार सुंदर सकाळ आहे आणि त्याची अनेक कारणं आहेत। त्याचं एक कारण म्हणजे अच्युतराव तुम्ही। अच्युत हे विष्णूचं नाव आहे आणि अच्युतचा अर्थ आहे विष्णू अविनाशी। अविनाशी याचा अर्थ टाइमलेस, ह्याचा अर्थ जे काही तुम्ही सुरू करता त्याचा अंत नसतो। आणि आपण हे जाणलत की शिक्षण हे भविष्य, आणि शिक्षण दिलं की भविष्य घडतं। केवळ या मुलांचं नव्हे तर या देशाचं। आणि आपण जे मोठं काम केलं आहे आज या शिक्षण संस्था बनवून, आणि मी स्वतः आज भेट दिली। मी अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये फिरलो आहे। आपण वर्ल्ड क्लास हा शब्द वापरतो, कळलं का? आज जे मी पाहिलं ते वर्ल्ड क्लास आहे। ज्यावर मी आपली स्वच्छता पाहिली, ऑर्गनायझेशन पाहिलं, डिझाईन पाहिलं, कळलं का? अत्यंत सुंदर आहे। आपण BKC भोसले नॉलेज सिटी म्हणालात आणि नॉलेजला आपण महत्त्व दिलेलं आहे। हे फार महत्त्वाचं आहे, कारण असं आहे की मला आठवतं मी जेव्हा इंडियन सायन्स काँग्रेसमध्ये माझं अध्यक्षीय भाषण झालं होतं तर त्यावेळी मी एक पंचसूत्री मांडली होती आणि त्या पंचसूत्रीमध्ये ज्ञानाधिष्ठित समाज यावर माझं भाषण होतं, कळलं का? मला आठवतं मी जागतिक मराठी परिषदेचा अध्यक्ष होतो 1998 मध्ये। त्याचं सुद्धा सूत्र ज्ञानाधिष्ठित समाज म्हटलं होतं आणि त्यावेळी मी अशी इच्छा व्यक्त केली होती की ज्ञानेश्वरांचा आपल्यावर पगडा इतकी शतकं आहेत तर आता ज्ञानेश्वरांकडनं विज्ञानेश्वरांकडे जायला पाहिजे। तर ज्ञान हे फार महत्त्वाचं आहे। देशाची प्रगती होते, व्यक्तीची प्रगती होते, आणि त्यामुळे हे नॉलेज सेंटर जे आपलं आहे माझ्या मते हा केंद्रबिंदू ठरावा या संबंध विकासाचा, या संबंध विस्ताराचा। म्हणून सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला आशीर्वाद देतो की मोठे व्हा। ह्यांच्यामुळे हे आज घडून आलं। हे जेव्हा मला भेटले तेव्हा ज्याला आपण म्हणतो ना ग्लिंट इन द आय अँड पॅशन इन द बेली, ते मला दिसून आलं त्यांच्यामध्ये। आणि हा जो अत्यंत अभिनव असा जो आपण उपक्रम केला, ही पुस्तकं घ्यायची, ती वाचायला लावायची, त्यातून तुम्ही काय शिकलात हे पाहायचं, हे माझ्या मते फार महत्त्वाचं आहे। कारण आज आपण असं पाहिलं आहे की वाचनाची आवड कमी होते आहे। कशामुळे? याच्यामुळे एक तर मुलं असं असं करत असतात किंवा असं असं करत असतात, फोकस नसतो। आणि वाचन हे फार महत्त्वाचं आहे, कळलं ना? तर त्यामुळे हे जे मूळ आपली मूल्य आहेत
ही परत आणण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे. आज तुम्ही मशेलकरांचं दिलं, उद्या डॉक्टर कलामांचं द्या, परवा आणखी कोणाचं द्या, कळलं का? तर हे मुलांमध्ये तुम्ही जे आज परिक्रम केला, माझ्यामध्ये 1000 पुस्तकं घेऊन ती मुलांमध्ये वाटून अशा स्पर्धा लावणं माझ्या मते भारतात पहिल्यांदा होत आहे. आणि त्याबद्दल मला तुमचं अभिनंदन करावं वाटतं. कारण काय होतं की एकदा हे केलं की मग इतर सगळे करतात, कळलं. इट्स ऑलवेज गेट टू बी फर्स्ट. सो कंग्रॅच्युलेशन्स फॉर बिंग फर्स्ट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.